चार जण पोरगी बघायला जर गेले ना तर पोरीला जर नाव विचारलं तर ती काय सांगितली माहिती आहे, बारीक आवाजामध्ये रेडिओच्या आवाजापेक्षा कमी आवाज असतो तिचा. नाव काय? शीतल. शीतल असं बारीक आवाज असतो तिचा. आणि लग्न झालं 1-1.5 वर्ष होऊन द्या, डीजेपेक्षा जास्त आवाज होतो तिचा. तुम्हाला कळत नाही काही. हे आणा सांगितलं होतं, हे असं कोण आणलं, हे तसं कोण नाही आणलं. ताण होऊन जातो डोक्याला. नुसते नाटकं करते पोरी, बाकी काहीच नाही.